आज जिकडे बघाल तिकडे प्रत्येकजण अशा पदार्थाच्या शोधात असतो जो पदार्थ पौष्टिक सुद्धा असेल आणि चविष्ट सुद्धा. कसं आहे, आपल्याला फास्ट फूड खाण्याची एवढी सवय पडलेली आहे ना की ती चव विसरायचं म्हटलं तर विसरता येत नाही. आजचा हा पदार्थ असा आहे जो तुम्हाला फास्ट फूडची चव सुद्धा विसरायला लावेल आणि भरपूर पौष्टिक सुद्धा आहे. मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी म्हणा किंवा तुम्ही पार्टी स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. मी मूठभर पालकची पानं घेतलेली आहे. पानं स्वच्छ धुवून घ्यायची. इथे कढईमध्ये पाणी उकळायला लागलं की 1 ते 2 मिनिटासाठी पालक ब्लांच करून घ्यायची. लगेच गार पाण्यामध्ये घालायची, म्हणजे याचा रंग मस्त गडद हिरवाच राहतो. फक्त 2 मिनिटासाठी ही पाणी गार पाण्यामध्ये सोडायची आणि लगेच पाणी पिळून घ्यायचं. मिक्सरला घालायची. यामध्ये अर्धा इंच आलं घालते आहे, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर घालायची, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट जास्त आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडं पाणी घालायचं आणि आता याची मस्त फाईन अशी पेस्ट तयार करायची. ही पेस्ट आपण मोजून घेऊया. इथे 250 ml चा कप आहे. या कपनी मी ही मोजून घेते आहे. तुम्ही वाटीनी सुद्धा प्रमाण मोजून घेऊ शकता. दुसरा कप सुद्धा 250 ml चाच आहे, त्याने मोजून मी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच कपनी मोजून 1 कप पाणी कढईमध्ये गरम केलं. यामध्ये जी प्युरी आपण तयार केलेली होती ना पालकची, ती घालायची. म्हणजे हे पाणी संपूर्ण 2 कप झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. ऑर्गॅनो तुमच्याकडे असेल तर ते घालू शकता. सोबतच मी इथे बटर घातलेलं आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. छान खदखदून उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. प्युरी आपण 1 कप घेतली, पाणी सुद्धा 1 कप घेतलेलं आहे आणि रवा सुद्धा 1च कप घेतलेला आहे. सारखं सारखं प्रमाण घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवून संपूर्ण रवा या पेस्टमध्ये घालायचा आहे आणि छान मिसळून घ्यायचा. यामध्ये कुठलीही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. संपूर्ण रवा मिसळून झाला की गॅस बंद करायचा. काही गुठळ्या असतील तर चमच्याने अशा मोडून घ्यायच्या आणि हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ना, हे गार करण्यासाठी एका परातमध्ये काढून घेऊया. हे गार झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर याला असं मी पसरवून ठेवते आहे. फॅन खाली पसरवून ठेवा, म्हणजे लवकर गार होईल. आणि काही गुठळ्या असतील तर अशा चमच्यानी मोडून घ्यायच्या. आता सारणसाठी आपल्याला इथे पनीर लागणार आहे. पनीर मी किसून घेते आहे. सोबतच चीज घालायचं आहे. चीज इथे मी प्रोसेस वापरलेला आहे, तुम्ही मोझरेला चीजचाही वापर करू शकता. मी 2 चीजचे क्यूब घालते आहे. तर अशा पद्धतीने चीज आपण किसून घेतलेला आहे. यामध्ये आता मी ऑर्गॅनो घालते आहे. ऑर्गॅनो हा काही कुठला आर्टिफिशियल मसाला नाही, आपल्या मिंट जसं असतं ना तसाच हर्ब आहे. यामध्ये मीठ घालायचं, तिखट घालायचं आणि थोडं धनेपूड घालायचं. सर्व नीट मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते आहे चिरलेली कोथिंबीर. परत एकदा मिसळून घ्यायचं आणि याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये उकडलेला 1 बटाटा घातला तरीही चालणार आहे, छान चव येईल. आणि आपण रवा पालकचा जो डो तयार केलेला आहे ना, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर 1 उकडलेला बटाटा घालू शकता. तर इथे 9 बॉल्स तयार झालेले आहे. चला, इथे रवा पालकचं जे आपण डो तयार केलेला आहे ना, त्यामध्ये थोडं तेल घालूया आणि याचा एक आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. बघा, गार झाल्यानंतर याचा छान असा एक डो तयार झाला. आता याचे सुद्धा आपण 9 भाग तयार करून घेऊ. तुम्हाला बॉल्स किती मोठ्या किंवा छोट्या आकाराचे बनवायचे आहे त्यानुसार तुम्हाला हे बॉल्स ठेवायचे आहे. तर याचे मी मध्यम आकाराचे असे बॉल्स बनवून घेतलेले आहे. असा चापट करायचा, मध्यभागी सारण भरायचं अशा पद्धतीने आणि याला गोल आकार द्यायचा. या पद्धतीने सर्व बॉल्स आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. आजचा हा जो पदार्थ आपण बनवतो आहे ना, हा दिसायला तर मस्तच दिसतो, चवीलाही खूप छान लागतो. लहान मुलांना खूप आवडेल. तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी म्हणा किंवा छोटी मोठी बर्थडे पार्टी, किटी पार्टी असेल त्यासाठी वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर नक्की करून बघा. आता इथे मी ना मिल्क ब्रेड घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी होल व्हीट ब्रेड जे येतात ना त्याचाही वापर करू शकता. मिक्सरला घालायचे आणि याचा ब्रेड क्रम आपण तयार करून घेऊया. तर इथे ब्रेड क्रम मी तयार करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर OTG असेल ना तर त्यामध्ये तुम्ही याला गरम करून, म्हणजे यातलं मॉइश्चर निघेपर्यंत गरम करायचं. क्रिस्पी झाला की स्टोर सुद्धा करून ठेवू शकता. आता एका बाउलमध्ये मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि याची घट्टसर स्लरी तयार करायची. बघा, अशा पद्धतीने. खूप पातळ करायची नाही, घट्ट करायची. आता जे बॉल्स आपण तयार केलेले आहे ना ते यामध्ये असे डिप करायचे.
याला छान कॉर्नफ्लोअरची अशी कोटिंग बसायला पाहिजे, म्हणजे जो ब्रेड क्रम आपण तयार केलेला आहे ना, तो याला छान कोट होईल अशा पद्धतीने. बघा हे बॉल्स दिसायला किती मस्त दिसते आहे. सर्व बॉल्स आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. स्लरीमध्ये डिप करायचं. तुम्ही डबल कोट सुद्धा करू शकता, म्हणजे एकदा ब्रेड क्रमची कोटिंग लावल्यानंतर परत स्लरीमध्ये डिप करायचं आणि परत त्याला ब्रेड क्रमची डबल कोटिंग लावायची, तसंही करू शकता. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि हे बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचे नसेल, तुमच्याकडे OTG ओव्हन मायक्रोवेव्ह असेल ना, तर त्यामध्ये तुम्ही बेकसुद्धा करून घेऊ शकता. 180 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनिटामध्ये बेक करून तयार होतात. तर तुम्हाला हेल्दी पद्धतीने बनवायचे असेल किंवा एअर फ्रायर असेल ना तुमच्याकडे, तर त्यामध्ये तुम्ही एअर फ्रायसुद्धा करू शकता. बघा इथे तळून तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने उरलेले बॉल्ससुद्धा मी तळून तयार करते आहे. मस्त क्रिस्पी होतात, चवीलाही छान लागतात, बनवायला फारच सोपी आहे. बघा दुसरी बॅचसुद्धा तळून इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व बॉल्स मी तळून तयार केलेले आहे. वरची लेअर बघा, तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल, मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते आहे. बघा आतमध्ये किती मस्त अशी स्टफिंग आहे आणि बाहेरून आवरण बघा किती मस्त क्रिस्पी असं झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघाल. मी इथे टोमॅटो केचप शेजवान चटणीबरोबर सर्व करते आहे. तुम्ही कुठलीही घरगुती चटणी बनवून सुद्धा सर्व करू शकता. ट्राय नक्की करून बघा, मुलांनाही आवडतील किंवा पार्टीसाठी तुम्हाला हा पदार्थ जर ट्राय करायचा असेल तर नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुकवर तुम्ही ही रेसिपी बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.